जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचं नवदालन आता देवगडात भव्य उद्घाटन सोहळा. आग्रहाचं निमंत्रण 16 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता देवगड, साई पार्क, देवगड निपाणी हायवे, वडंबा, देवगड जामसंडे. संपर्क 9076 03 8822. देवगड हापूसच्या नव्या हंगामाची उत्कंठा लागली आहे. आंबा कलम मोहरण्यास सुरुवात होते. काही आंबा कलमांना मोहर आलाय तर काही झाडांना पालवी फुटली आहे. वातावरणातील बदल आणि देवगड तालुक्यातील आंबा हंगाम या वर्षीचा कसा होईल, आता आपल्यासोबत आहेत देवगड तालुक्यातील आंबा व्यावसायिक तसेच आंबा संशोधक, आंबा मार्गदर्शक महेश सावंत यांच्याकडून आपण जाणून घेऊया की यावर्षीचा हंगाम जो आहे तो कसा होईल. काय सांगाल? यावर्षी पर्जन्यमान बघितलं कोकणातलं जर पावसाचं तर ते प्रमाण यावर्षी सरासरी 30 वर्षामधलं प्रमाण यावर्षी होतं. त्यामुळे पाऊस खूप चांगला झालेला आहे. पण गेल्या आठवडाभरापूर्वी जे वादळ एक आलेलं, त्या वादळामुळे अवकाळी पावसाचा जो इथे फटका बसला. कारण थंडीची सुरुवात चांगली झालेली आणि थंडीची सुरुवात होताना कलमं फुटण्याच्या अवस्थेत, कारण हापूस आंबा असा एकदम सेन्सिटिव्ह झाडं आहेत, तर ते फुटण्याच्या, मोहर येण्याच्या तयारीला लागली होती. आणि अचानक 8 दिवसाचा त्यामध्ये गॅप पडला आणि उष्णता वाढून अवकाळी पाऊस आणि कुठे अवकाळी पाऊस पडल्यामुळे आणि ढगाळ वातावरण राहिल्यामुळे तो जो मोहर येण्याची क्रिया होती ती कुठेतरी थंडावल्यासारखी झालेली. पण अजूनही वेळ गेलेला नाही आहे. हा डिसेंबर महिना आहे आणि आता परत थंडी हळूहळू सुरू होते आहे. ह्याच्या पुढे जर कुठेही निसर्गाने त्रास नाही दिला तर ह्यावर्षी माझं तर प्रिडिक्शन असं आहे की यावर्षी मुबलक प्रमाणात आंबा मिळेल. फक्त आंबा बागायतदारांचा प्रॉब्लेम काय झाला आहे की ते फवारणीमध्ये अनावश्यक खर्च करतात आहेत आणि उठसूट नको ती प्रोडक्ट उधारीत मिळतात त्यामुळे घेतात. तर त्या संदर्भात त्यांनी जागरूक राहण्याची गरज आहे. आता यावर्षीच्या सीझनला मी जेव्हा बाहेर व्हिजिटसाठी जातो तेव्हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा दोन्ही जिल्ह्यांमध्ये मी जो फिरलो आहे, तर यावर्षी आंब्याचं सगळं प्रमाण व्यवस्थित येण्याचं शक्यता दिसते. पण जो अवकाळी पाऊस मागच्या वेळी झाला त्याच्यामुळे वातावरणातील बदलामुळे फंगीसाईड म्हणजे बुरशीजन्य आजार जास्त प्रमाणात आता मला दिसतात आहेत. कारण मोहर काळा पडणं, त्यानंतर तुडतुडा जो आहे, थ्रिप्स जो आहे, त्यांचा पण आता जोर भरपूर वाढत चालला आहे. आणि शेतकऱ्यांना माझं जाहीर आवाहन आहे की त्यांनी जे औषधं फवारणी करतात तर रासायनिक फवारणीमध्ये कंटेंट जे आहे ते परत वापरायचे नाही आहेत. त्यामुळे ते जर त्यांनी सांभाळले, कारण त्याला सबस्टिट्यूट मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर ते दुसरे प्रोडक्ट, कारण रासायनिक जेव्हा फवारणी करतो तेव्हा नियम असा आहे की त्या सीझनमध्ये एकदा वापरलेलं औषध परत वापरू नये. पण शेतकऱ्यांमध्ये अनभिज्ञता असल्यामुळे ब्रँडच्या नावावर जातात, पण औषधाचं नाव जे असते ते लहान अक्षरामध्ये लिहिलेलं असते. तर ते त्यांनी थोडंसं फवारणीमध्ये व्यवस्थित हे केलं तर यंदाचा हंगाम चांगला जाणार आहे असं माझा अंदाज आहे. यावर्षीच्या हंगामात सर्वप्रथम मालवण येथून कोंडेकर यांनी प्रथम पेटी पाठवली. त्यानंतर धुरी बंधूंनी कुणकेश्वर येथून प्रथम पेटी पाठवली. त्यांना देखील आंब्याचा चांगला रेट मिळाला. याच्यानंतर जर आंब्याच्या जर पेट्या कोण पाठवल्या त्याबद्दल काय सांगाल? आता बघायला गेलं तर इथे विजयदुर्ग, गिरिये, राजापूर, आचरा, वेंगुर्ल्यापर्यंत आंब्यांची आताची साईज जी आहे तर बटाट्याच्या आकाराचे आंबे झालेले आहेत. त्यामुळे ह्या डिसेंबर अखेरीपासून बाजारात आंबा जो पहिल्या ह्याचा असतो फेरीचा, तो आंबा बाजारामध्ये उपलब्ध व्हायला सुरुवात होणार आहे. आणि माझ्या अंदाजाने त्याचा दर 5 ते 8 हजार रुपये पेटीला मिळणार आहे. फक्त त्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत जशी मेहनत घेऊन त्या आंब्यांना जपलं आहे तसंच त्यांनी थोडंसं आणखी एक 15-20 दिवस 25 दिवस त्यांना जपलं तर त्यांना ह्या हंगामाची सुरुवात चांगली होणार आहे. त्याचबरोबर रामेश्वर येथील जी आंबा संशोधक जे आहेत त्या ठिकाणी आतापर्यंत 10 वर्षात कोणतेही संशोधन झालेलं नाही.
एक शेती व्यावसायिक म्हणून, एक शेती बागायतदार म्हणून आपण काय सांगाल? आता इथे गडबड कशी होते, हा देवगड प्रांत जर बघितला तर तो 2 विभागामध्ये वाटला गेलेला आहे. कारण फणसगावपासून तो विजयदुर्गापर्यंत एक भाग होतो पडेल मार्ग, आणि एक भाग होतो हा देवगडपासून नांदगावपर्यंत. म्हणजे हे 2 भागामध्ये हा देवगड तालुका डिवाईड झाल्यामुळे आणि परिवहनाचा तिथे प्रश्न येत असल्यामुळे तर ते काय झालं की त्यावेळी सरकारच्या याच्यामध्ये तिकडे ते आंब्याचं संशोधन केंद्र झालं. पण आता आम्ही जे बघतोय ते संशोधन केंद्र झाल्यापासून वर्षाची 5 कोटी रुपयाची तरतूद शासनाने केलेली असूनसुद्धा तिथे पूर्णपणे उदासीन कारभार आहे. आणि त्याच्याबद्दल लवकरच माझं तर असं मत आहे की सर्व शेतकऱ्यांनी उठाव केला पाहिजे आणि ते देवगड तालुक्याला, जसं तहसीलदार कार्यालय आहे, आंबा संशोधन केंद्र जर देवगड तालुक्यात आलं तर इथे खरेदी विक्री संघ आहे आणि सगळ्या बाजूने आंबा बागायतदारांना ते खूप फायद्याचं होईल. कारण इकडचे शेतकरी जसे जागरूक आहेत तर ते तिथे त्याच्यावर अंकुश ठेवू शकतात आणि त्याला चालना देऊ शकतात. नक्कीच. तर हे होते सावंत आंबा बागायतदार देवगड तालुक्यातील. या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.